नमस्कार, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे चॅनलवरती। आज मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे आयुर्वेदिक पद्धतीने घरच्या घरी ताक कसं तयार करावं। दुसरा मुद्दा असणार आहे की हे ताक आपण पिल्यामुळे आपल्या शरीराला कोणते फायदे होणार आहेत। खूप लोकांना हा प्रश्न पडलेला असतो की गाईचं की म्हशीच्या दुधापासून जे आपण दही तयार करतो त्याच्यापैकी कोणतं ताक उत्तम आहे। तर ज्यांची पचनशक्ती ही चांगली आहे त्यांच्यासाठी म्हशीच्या दुधापासून जे दही तयार करतो ते ताक तुम्ही पिलात तरी चालेल। पण जर तुम्ही रोज सेवन करणार असाल ताकाचं तर तुम्ही गाईच्या दुधापासून जे आपण दही तयार करतो त्याच्यातूनच तुम्ही ताक बनवून पिलेलं तुमच्या शरीरासाठी चांगलं असणार आहे। ही रेसिपी खूप हेल्दी आहे। जर तुम्ही या रेसिपीला फॉलो केलं तर तुम्हाला भरपूर वजन कमी करायला मदत होणार आहे। म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा। जास्त वेळ वाया न घालवता जाऊया आता आपण आपल्या रेसिपीकडे। ताक बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे दही। मी इथे 1 वाटी भरून दही घेतलेली आहे। मग आपल्याला लागणार आहे थोडीशी कोथिंबीर, थोडीशी चिरून घ्याल सजावटीसाठी। थोडंसं आलं मी इथे ठेचून घेतलेलं आहे। थोडंसं 2 ते 3 काळी मिरी मी इथे ठेचून घेतलेली आहे, छानपैकी बारीक वाटून घेतलेली आहे। आणि मग आपल्याला लागणार आहे सैंधव नमक। आता हे जे आपण ताक बनवतोय हे आयुर्वेदिक पद्धतीने बनवतोय आपण। खूप आपले जे पूर्वज होते ते योग्य प्रकारे दही तयार करायचे, योग्य प्रकारे लोणी तयार करायचे, योग्य प्रकारे ताक तयार करायचे। पण आत्ताच्या फास्ट लाईफस्टाईलमध्ये सगळेजण बाहेरून दही आणतात, सगळेजण बाहेरून रेडीमेड ताक आणतात। पण त्याच्यापेक्षा जर तुम्ही घरच्या घरी ही पद्धत वापरून जर ताक तयार केलं तर तुम्हाला शरीराला खूप सगळे फायदे दिसून येतील। आता मी तुम्हाला इथं नेमकं कोणत्या फायद्यांविषयी सांगते हे बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला आयडिया येऊन जाईल। आता सर्वप्रथम तुम्हाला असं अर्धा ग्लास भरून दही घ्यायचं आहे आणि मग ते एका पातेल्यामध्ये ओतायचं आहे। आता तुम्हाला जे काही मी पर्टिक्युलर एक मेजरमेंट सांगते ते अनुसरूनच मग तुम्ही तुमच्या घरी ताक तयार कराल। कारण की हरवेळी काही आपण वजन काट्यावरती असं वजन घेऊन मग काही तयार नाही करत। मग आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत अर्धा ग्लास भरून पाणी। आपण इथे जेव्हा पण पाणी ॲड करणार आहोत तेव्हा आपल्याला छान रईच्या साह्याने खूप वेळापर्यंत म्हणजे जवळजवळ 5 मिनिटासाठी असं तुम्ही समजू शकता, छान रईच्या साह्याने हे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे की जेणेकरून त्याच्यातलं जे काही लोणी आहे ते बाहेर येण्यासाठी मदत होईल आणि जे काही दही आणि पाणी आपण ॲड केलेलं आहे ते छान एकजीव होईल। आता आपण परत याच्यामध्ये अर्धा ग्लास भरून पाणी टाकणार आहोत आणि याला छानपैकी घुसळून घेणार आहोत। दह्यात जर आपण भरपूर पाणी टाकून छानपैकी हे घुसळून घेतलं तर मग योग्य प्रकारे ताक तयार होतं आणि मग ते एखाद्या औषधाप्रमाणे काम करतं आपल्या शरीरावरती। इथे मला तुम्हाला आवर्जून एक सांगायचं आहे की अगदी प्राचीन काळापासून जेवणासोबत ताक पिण्याची पद्धत आहे। विशेषतः जेव्हा आपण जड जेवण घेतो तेव्हा खूप लोक प्रेफर करतात मसाला ताक पिण्यासाठी। आयुर्वेदामध्ये ताकाला तर अमृतासमान मानलं गेलेलं आहे। आपल्या शरीरातले जर आपले टॉक्सिन्स बाहेर काढून टाकायचे असेल म्हणजे विषद्रव्य आपल्याला बाहेर टाकायचे असतील तर नक्कीच तुम्ही असं ताक बनवून घेण्याचा प्रयत्न करा। आता मी इथं परत अर्धा ग्लास भरून पाणी टाकलेलं आहे आणि परत आपल्याला जी प्रोसिजर आहे ती आपल्याला रिपीट करायची। छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आपण इथे 1 प्रमाण दही घेतलं आहे आणि 4 पटीने आपण इथे पाणी ॲड करत आहोत। म्हणून तुम्ही नक्की काउंट कराल, मी अर्धा ग्लास अर्धा ग्लास अर्धा ग्लास अर्धा ग्लास असं करत करत 4 वेळा इथं पाणी ॲड केलेलं आहे की जेणेकरून अगदी प्राचीन काळामध्ये जसं बनवलं जायचं तसं इथे ताक तयार होईल। ताक हे खूप लोकांना रोज प्यायला आवडतं। जर तुम्हाला तुमची पचनशक्ती चांगली ठेवायची असेल तर तुम्ही नक्कीच रोज ताकाचा वापर करू शकता तुमच्या आहारामध्ये। ताक हे दह्यापासून तयार केलं जातं आणि त्यामुळे ताकात पुरेसं कॅल्शियम असल्या कारणामुळे आपल्या शरीरामध्ये ताक नियमित पिण्यामुळे कॅल्शियमची जी कमतरता असते ती भरून निघायला मदत होते। ताकामध्ये कॅल्शियम असतं, भरपूर प्रमाणामध्ये लोह असतं, फॉस्फरस असतं, पाणी असतं। त्यामुळे आपल्या शरीराला त्वरित ऊर्जा मिळते आणि जो काही अशक्तपणा आहे, थकवा आहे तो दूर होण्यासाठी आपल्याला मदत होते। ताक बनवण्यासाठी आपण इथे दह्याचा वापर केलेला आहे। दह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोबायोटिक्स असतात जे आपल्या शरीरामधले हानिकारक जे काही जीवजंतू असतात त्यांच्या वाढीसाठी प्रतिरोध करत असतात। त्यामुळे भरपूर आपली इम्युनिटी स्ट्रॉंग करण्यासाठी आपल्याला मदत होते, म्हणजे जेणेकरून आपण सारखं आजारी पडत नाही।
छान मी इथे रईच्या साह्याने जे काही दही आहे आणि जे काही आपण 4 वेळा पाणी ॲड केलेलं आहे ते छानपैकी मी इथं घुसळून घेतलेलं आहे, जेणेकरून योग्य प्रकारे ताक तयार होईल. आता आपण याच्यामध्ये जे सैंधव नमक वगैरे बोललो होतो ते आपण ॲड करणार आहोत. इथे मी माझ्या चवीनुसार सैंधव नमक ॲड केलेलं आहे. सैंधव नमक ॲड केल्या कारणामुळे त्याच्यातला जो काही आंबटपणा असतो दह्याचा तो कमी व्हायला मदत होते. मग आपण इथे ॲड करणार आहोत काळी मिरी. मी इथे चिमूटभर काळी मिरी ॲड केलेली आहे. मग आपण इथे ॲड करणार आहोत आल्याचा रस. आल्याचा रस हा आपली पचनशक्ती सुधारण्यासाठी मदत करतं. आल्याचा रस टाकणं हे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत नसेल आल्याची चव तर तुम्ही नाही ॲड केलं तरी चालेल. मला खूप आवडतं आल्याचा रस ॲड करून ताक प्यायला. खूप लोक थोडंसं आलं, थोडीशी एखादी मिरची, कोथिंबीर आणि पुदिना हे मिक्सीमध्ये ग्राइंड करतात आणि मग ती पेस्ट अशी ताकामध्ये ॲड करतात. तसं तुम्ही पेस्ट ॲड केली तरी चालेल, तेही चवीला चांगलंच असतं. आता मी एकदा रईच्या साह्याने परत सगळे जे काही आपण इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत ते छानपैकी मिक्स करून घेते. ताकामुळे आपल्या शरीरातले वातविकार, पित्तविकार आणि कफविकार हे बरे होण्यासाठी खूप प्रमाणामध्ये मदत होते. त्यामुळे आयुर्वेदामध्ये ताकाला हे त्रिदोषनाशक असं म्हटलं गेलेलं आहे. आपण जेव्हाही ताक आपल्याला पियायचं असतं तेव्हा ताक असं फ्रेश बनवून मगच त्याचं सेवन केलं पाहिजे. किंवा जर तुम्ही असं ताक बनवून फ्रीजमध्ये ठेवलं आणि विदिन 5 to 6 अवर्सच्यामध्ये जर त्याला घेतलं तरी चालेल, पण जास्त वेळासाठी तुम्हाला हे ताक ठेवून मग सेवन नाही करायचं आहे, कारण की त्याच्यातला आंबटपणा जो आहे तो मग वाढून जातो. आयुर्वेदामध्येही असं सांगण्यात आलेलं आहे की नेहमी तुम्ही फ्रेश ताकच प्यायला पाहिजे. जास्तीत जास्त 5 ते 6 तासांमधलं बनवलेलं ताक तुम्ही घेतलं तरी चालेल. जी काही मी कोथिंबीर घेतलेली आहे ती आता वापरून मी थोडंसं गार्निशिंग इथे करणार आहे. ताक हे जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं बनवून आणि जर 7 ते 8 तासांच्या आतमध्ये प्यायलात तरी चालेल, पण रात्रभर आंबवलेलं नाही घ्यायचं आहे. हे झालं आपलं ताक तयार. जनरली सगळेजण असंच ताक बनवून पिण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला जर शरीराला खूप सगळे फायदे करून घ्यायचे असतील. आता तुम्हाला इथे विशेष प्रकृतीनुसार जर म्हणायला गेलं तर तुम्ही सैंधव नमक टाकलेलं असेल तर वात प्रकृतीवाल्यांसाठी इट इज अ बेस्ट. आणि जर तुम्हाला पित्त प्रकृती असेल, तुम्हाला जर ॲसिडिटीचा वगैरे त्रास होत असेल तर तुम्ही याच्यामध्ये साखर ॲड करू शकतात. आता इथे मी जी साखर टाकली आहे ही आयुर्वेदिक साखर आहे. आता आयुर्वेदिक साखर म्हणजे काय तुम्हाला माहिती नसेल तर आमचा एक व्हिडिओ आहे, तो तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकतात. ही जी आम्ही साखर बनवलेली आहे ही थोडी आयुर्वेदाचं नॉलेज घेऊन आपल्या शरीरामध्ये चांगल्या प्रकारे बॅलन्स करण्यासाठी आपल्याला मदत होईल, अशा प्रकारे आपण ही साखर तयार केलेली आहे. आयुर्वेदामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की बटरमिल्क हे म्हणजेच ताक हे आपलं हेल्थ मेंटेन करण्यासाठी तर वापरलं जातंच, पण खूप सगळे डिसीजला ट्रीट करण्यासाठीही या ताकाचा वापर केला जातो. खूप सगळे रोग बरे केले जातात या ताकाचा वापर करून. हे झालं आयुर्वेदिक पद्धतीने केलेलं ताक तयार. हे आहे वातप्रकृतीवाल्यांसाठी आणि हे आहे पित्त प्रकृतीवाल्यांसाठी. जर तुम्हाला कफाचे विकार असतील तर तुम्हाला याच्यातलं पूर्णपणे लोणी काढून घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला ताकाचं सेवन करायचं आहे. तुम्हाला खूप सगळे फायदे दिसून येतील. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्हाला आमची इन्फॉर्मेशन आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही करा. बेल बटनलाही दाबाल की जेणेकरून तुम्हाला आमच्या सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन नेहमी मिळत राहील. कशी वाटली मग तुम्हाला आमची रेसिपी कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की प्रतिक्रिया द्या. भेटूया आता आपण आपल्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. थँक्यू सो मच.